कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. अख्ख्या भोलेची माणसं येऊन मारतात आहे बघा. अख्ख्या भोलेच्या मुसलमान येऊन मारतात आहे बघा. डोका बिका फोडला जात आहे बघा. ही दृश्य आहेत दापोली तालुक्यातील पाचपंढरी जवळील अडखळ गावातील. अडखळ येथे आज साधारण सायंकाळी 2 गटामध्ये जोरदार राडा झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. अडखळ तरीबंदर येथे बसण्याच्या जागेवरून आणि डंपर लावण्यावरून सायंकाळी 2 गटामध्ये जोरदार हाणामारी पाहायला मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार अडखळमधील एका तरुणानं पार्किंगमध्ये लावलेल्या एका गाडीचा फोटो काढला आणि यावरूनच अडखळ मोहल्ल्यामधील एकानं हा फोटो का काढला असं विचारलं आणि त्यानंतर मोहल्ल्यामधील काही तरुणांनी आणि महिलांनी कोळी लोकांवरती एका बाजूनं जोरदार दगडफेक झाली आणि यानंतर दोन्ही बाजूनं ही दगडफेक करण्यात आलेली आहे. या हाणामारीमध्ये 10 ते 20 जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. हा वाद डंपर लावण्याच्या प्रकरणावरून झाला असून यामुळे 2 गटामध्ये तुंबळ हाणामारी झाली. हा राडा इतका मोठा झाला असून यामध्ये 2 गटाकडून एकमेकांवरती दगडफेक देखील करण्यात आली. दरम्यान पाचपंढरीमधील काही लोक अडखळ मोहल्ला येथे जाऊन त्यांनी मध्यस्थी केली आहे आणि या दगडफेकीमध्ये काही जण जखमी देखील झालेले आहेत. दोन्ही बाजूकडून मोठा जमाव देखील जमा झाल्याचे व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल होऊ लागले आहेत. अख्ख्या भोलेची माणसं येऊन मारतात आहे बघा. अख्ख्या भोलेच्या मुसलमान येऊन मारतात आहे बघा. डोका बिका फोडला जात आहे बघा. हे बघा नाक बिक शाप फोडला जात आहे बघा. ह्या माणसाचा एवढी लोक एवढ्या बायका पोराशी हल्ला केला जात आमच्यावर. हे बघा, हे बघा, हे ह्यांची दादागिरी वाढत चालली आहे. यांची सर्वांची दादागिरी फुल वाढत चालली आहे. यांचे अतिक्रमण पण वाढलंय, दादागिरी पण वाढत चालली आहे. काय आहे, काय झाला, काय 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 बोलते, काय बोलते? तू शिवे देते, तू शिवे देते. काय आहे, काय झाला, काय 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 बोलते, काय बोलते? तू शिवे देते, तू शिवे देते. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन दोन्ही गटांना शांत केलेलं असून परिस्थिती आता नियंत्रणामध्ये आणण्यामध्ये पोलिसांना यश आलंय. मात्र रात्रीपर्यंत परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. रात्री उशिरा 8 जखमींना दापोली उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आलेले आहे. दरम्यान दोन्ही गटाकडून शांतता राखण्याचं आवाहन पोलिसांनी केलेलं आहे.
तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, दापोली.